नमस्कार, जया इंडियन रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। तर आज मी ओल्या नारळाची खीर बनवणार आहे। तर ही खीर आहे ती खायला अगदी टेस्टी लागते। तर इथे मी ओला नारळ फोडून घेतलेला आहे। आता ह्याच्यावरची जी ब्राउन स्किन असते ती मी काढून घेते। बटाट्याची साल काढायचं असतं, त्याच्यापासून आपण ही वरची जी ब्राउन स्किन आहे ती काढून घ्यायची आहे। नारळाच्या वड्या किंवा ओल्या नारळाचे लाडू खाल्ले असतील, पण ही ओल्या नारळाची खीर आहे ती अगदी खायला टेस्टी लागते। तुम्हीही मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे एकदा नारळाची खीर बनवून पहा, खूप टेस्टी लागते। तर सुरुवातीला मी सर्व नारळाच्या अशा पद्धतीने हा जो ब्राऊन कलरचा भाग आहे, पाठीमागची स्किन ही जरा कठीण असते ती काढून घेते। इथे मी सर्व नारळाची पाठीमागची ब्राऊन स्किन असते ती काढून घेतलेली आहे। आता हा नारळ आहे तो आपण किसून घ्यायचा आहे। तर इथे मी एक किसणी घेतलेली आहे आणि आता किसणीने आपण नारळ किसून घेऊया। तर किसणीची जी लहान साईज असते ना तिथून मी किसणार आहे। तुम्हाला हवं तर मोठ्या साईजने किसू शकता किंवा नारळ आहे तो फोडून घेतला तरी चालेल। तर मी अशा पद्धतीने लहान साईज आहे तिथून किसून घेते। तर इथे मी एक नारळ घेतलेला आहे आणि त्याच्यापासून खीर बनवत आहे। तर इथे बघू शकता या साईजचा किस पडत आहे। तर अशाच पद्धतीने मी सर्व नारळ आहे तो किसून घेत आहे। तर इथे बघू शकता सर्व ओला नारळ आहे तो मी किसून घेतलेला आहे। आता हा बाजूला ठेवते आणि इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट्स आहे ते कट करून घेणार आहे। तर सुरुवातीला इथे मी थोडेसे बदाम घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर इथे मी थोडेसे अक्रोडही घेतलेले आहेत। अक्रोड आहे ते असे लहान लहान साईजमध्ये मी कट करून घेणार आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घालू शकता किंवा मग ड्रायफ्रूट्स घालायचे नसले तर नाही घातले तरी चालू शकते। तर इथे मी बदाम आणि अक्रोड असं बारीक कट करून घेतलेलं आहे। आता आपण गोड आणि टेस्टी खीर बनवून घेऊया। इथे मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे। आता त्या पातेल्यामध्ये इथे मी अर्धा लिटर फुल क्रीमचं दूध आहे ते काढून घेते। खीर बनवताना आपण फुल क्रीमचं दूध घ्यायचं आहे, म्हणजे अगदी खीर आहे ती मलाईदार टेस्टी बनते। आता मी गॅस चालू करून हे दूध आहे ते गरम करून घेणार आहे। इथे मी काय करणार आहे, आता हे दुधाचं पातेलं उचलून इकडे मी दुसरा गॅस पेटवलेला आहे, त्या गॅसवरती हे दूध गरम करण्यासाठी ठेवणार आहे आणि इकडच्या गॅसवरती मी इथे एक कढई ठेवणार आहे। आता या कढईमध्ये इथे मी 2 चमचे साजूक तूप टाकत आहे। तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे। तूप गरम झालेलं आहे, इथे मी किसून घेतलेला नारळ टाकून घेते। तुपामध्ये नारळ आहे तो आपण परतून घ्यायचा आहे, म्हणजे खिरीला अगदी छान टेस्ट येते। बरोबर इथे जे आपण कट केलेले बदाम आहे तेही टाकून घेते आणि कट केलेलं अक्रोड तोही आपल्याला ओल्या नारळाबरोबरच परतून घ्यायचा आहे। त्याचबरोबर इथे 15 ते 20 मी मनुके घेतलेले आहेत। आता हे सर्व साहित्य कमी गॅसवरती तुपामध्ये परतून घ्यायचे आहे। हे असे साहित्य आपण तुपामध्ये परतून घेतले म्हणजे खिरीला अगदी छान टेस्ट येते। 3 ते 4 मिनिट इथे मी सर्व ड्रायफ्रूट्स आणि ओला नारळ चांगला परतून घेतलेला आहे। आता याच्यामध्ये हे दूध गरम झालेलं आहे तेही टाकून घेऊया। तर इथे पूर्ण अर्धा लिटर दूध मी या खिरीमध्ये टाकून घेत आहे। दूध टाकली की असं व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे दुधामध्ये ओला नारळ आणि सर्व ड्रायफ्रूट्सचा फ्लेवर आहे तो उतरतो आणि खिरीला अगदी छान टेस्ट येते। खिरीमध्ये इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, ती साखर टाकून मिक्स करून घेणार आहे। तर साखर आहे ती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। आता मी गॅसची फ्लेम आहे ती फुल केलेली आहे आणि याच्यामध्ये साखर ही मिक्स करून अशी हलवून घेतलेली आहे। आता या खिरीला उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम आहे ती फुलच ठेवायची आहे।
इथे बघू शकता खिरीला चांगली उकळी आलेली आहे. आता मी याच्यामध्ये 2 चिमूट हळद टाकत आहे. हळद यासाठी टाकत आहे की आपल्या खिरीला चांगला कलर यावा. तुम्ही याच्याऐवजी केसरही टाकू शकता किंवा काही नाही टाकलं तरी चालू शकेल. आणि इथे मी पाव चमचा वेलची पावडर टाकत आहे. आता हळद आणि ही वेलची पावडर ही याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हळद ही आपल्या शरीरासाठी हेल्दी असते, त्याच्यामुळे मी या खिरीमध्ये हळद टाकलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे आणि 10 मिनिट कमी गॅसवरती ही खीर आहे ती चांगली उकळवून घेणार आहे, म्हणजे खिरीला अगदी छान टेस्ट येईल. मधून मधून असं खालून हलवायचं, म्हणजे दूध आहे ते खाली कढईला लागणार नाही. बरोबर 10 मिनिट झालेले आहेत आणि आत्ता मी गॅस बंद करते आणि ते बघू शकता आपली मलाईदार ओल्या नारळाची खीर छान तयार झालेली आहे. आपण याच्यामध्ये हळद टाकल्यामुळे खिरीला अगदी छान कलर आलेला आहे आणि पहिल्यापेक्षा अगदी घट्ट अशी मलाईदार ओल्या नारळाची खीर तयार झालेली आहे. ही खीर आहे ती अगदी झटपट बनते. फक्त 10 मिनिटामध्ये ही खीर तयार झालेली आहे आणि इथे मी या वाटीमध्ये खीर सर्व करत आहे. ही खीर आहे ती गरम गरमच खायला छान लागते. तर इथे बघू शकता अगदी मलाईदार आणि टेस्टी खीर तयार झालेली आहे आणि कॅमेऱ्यामध्ये कलर थोडासा कमी दिसत आहे, पण अगदी अशी छान कलरफुल तयार झालेली आहे. हळदीचा अगदी छान असा कलर खिरीमध्ये उतरलेला आहे. आता या खिरीवरून मी कट केलेले बदाम टाकत आहे. थोडेसे असे डेकोरेट केलं म्हणजे दिसायलाही अगदी छान दिसते. आणि इथे मी थोडेसे मनुकेही टाकत आहे डेकोरेट करण्यासाठी. तुम्हाला ही ओल्या नारळाची खिरीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा.